कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा तथा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे 27 ऑक्टोबर रोजी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती येत आहेत. दोडामार्ग येथे कार्यकर्ता मेळावा झाल्यानंतर सुप्रिया सुळे या सावंतवाडीतील यशवंतराव चव्हाण समुपदेशन केंद्र, अर्चना घारे संपर्क कार्यालय येथे भेट देत कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह त्यांच्या बैठका होणार असून त्यानंतर पत्रकारांशी त्या संवाद साधणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परवा यांनी दिली. आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. महिनाभर त्या फिरत आहेत. विदर्भ, मराठवाडा, अमरावती सगळं म्हणजे नगर वगैरे सगळं करून त्या आता सावंतवाडीमध्ये येत आहेत. तर सकाळी 8:30 वाजता त्या सावंतवाडीत पोहोचत आहेत. 9 वाजता बांधायचे त्यांचं स्वागत होईल. त्यानंतर स्वागत झाल्यानंतर त्या दोडामार्गला आम्ही सगळे त्यांना दोडामार्गला जाऊ. तिथे महालक्ष्मी हॉल आहे दोडामार्ग बाजारातच. त्या हॉलमध्ये जाहीर मेळावा होईल, कार्यकर्ता मेळावा. आणि तो मेळावा झाल्यानंतर साधारण 1-1:30 वाजता ताई परत सावंतवाडीत येतील. सावंतवाडीत आल्यानंतर आपलं अर्चना घारे संपर्क कार्यालय आहे इथे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं काउन्सिलिंग सेंटर आहे. तिथे त्या एक 15-20 मिनटं देतील आणि काही निवेदनं वगैरे असतील कोणाची काही तर त्या इथे स्वीकारतील. त्याच्यानंतर तसंच मँगोवनमध्ये महाविकास आघाडीची बैठक ही लावलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रात फिरताना हाच अजेंडा घेऊन ताई सेवा, सन्मान आणि स्वाभिमान हा विचार घेऊन महाराष्ट्रात गेलेले आहेत. आणि तसंच महाविकास आघाडीची बैठक, तर मँगोवनमध्ये महाविकास आघाडीची बैठक होईल. त्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक होईल. आणि ती झाल्यानंतर पत्रकार परिषद होईल. आणि ते झाल्यानंतर ताई मग परत मोपा एअरपोर्टवरनं मुंबईला येतील. असा साधारण दौरा आहे ताईंचा. सुप्रियाताईला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा दौरा आहे आणि त्या अनुषंगाने या दौऱ्याच्या माध्यमातून त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणार आणि दोडामार्गमध्ये एक महामेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला अत्यंत चांगल्या प्रतिसाद मिळेल आणि तो मेळावा यशस्वी होईल. आमच्या पक्षाच्या त्या कार्याध्यक्ष आहेत, संसदरत्न आहेत आणि आज आपण पाहतो आहोत की जी इंडिया आघाडी आहे त्या इंडिया आघाडीचं नेतृत्व शरद पवार आणि सुप्रियाताई उभयता करत आहेत. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं नेतृत्व शरद पवार साहेब आणि सुप्रियाताई सुळे, रोहित पवार हे करत आहेत. देशामध्ये इंडिया आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सर्व धर्मनिरपेक्ष पक्ष एकत्रित आलेले आहेत आणि भाजपला विरोध करण्यासाठी अगदी शेवटच्या स्तरापर्यंत ही महाविकास आघाडी आणि इंडिया राहणार आहे. उद्याच्या सिंधुदुर्गच्या मेळाव्यामध्ये त्याला चांगल्या तऱ्हेचा प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आता जो संभ्रम लोकांच्या मनामध्ये होता तो स्पष्ट दूर झालेला आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये संभ्रम जो होता तो आता दूर झालेला आहे. पवारसाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की भाजपबरोबर कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जाणार नाही. आणि दुर्दैवाने अजित पवार आणि त्यांचे सर्व सहकारी हे भाजपबरोबर गेलेले आहेत, भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करणार असे जाहीर करत आहेत. त्याच्यामुळे आता आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व धर्मसमभाव, धर्मनिरपेक्ष विचारांच्या सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन जाणार. आमच्याबरोबर आपले शिवसेनेचे उद्धव ठाकरे
साहेब हे पण आमच्या इंडिया आघाडीमध्ये आलेले आहेत. महाविकास आघाडीचे जे नेते आहेत त्यांनी सुद्धा हिंदुत्व हा जरी त्यांचा मुद्दा असला तर हिंदुत्वापासून ते थोडे सुद्धा दूर गेलेले नाही. बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्व त्या शिवसेनेमध्ये आहेच. हिंदुत्वाचा त्याचा प्रसार ते करतच आहेत आणि हिंदू या दृष्टिकोनातूनच त्यांचं राजकारण जरी असलं तरी सुद्धा त्यांनी या महाविकास आघाडीचं नेतृत्व करताना आपण धर्मनिरपेक्ष म्हणजे जे जे काय सुविधा जे जे काय इतर धर्मियांना त्रास होणार नाही, सगळ्यांना या देशामध्ये सुखसमाधानाने राहता येईल. महाराष्ट्रामध्ये सगळे धर्म सगळ्या जाती एकत्रितपणे चांगल्या तऱ्हेने राहू शकतील, समाधानाने राहू शकतील. म्हणून सेक्युलर इंडिया जे आपल्या घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, इंडिया इज सेक्युलर, हे महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मान्य केलेला आहे. आणि त्यामुळे त्यांचं हिंदुत्व हा जरी विचार असला, हिंदुत्वाचा विचार जरी असला तरी सुद्धा ते धर्मनिरपेक्ष पक्षाबरोबर महाविकास आघाडीत आहेत. आणि उद्या ही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया अशाच तऱ्हेने निवडणुका होतील आणि त्याच्यामध्ये भाजपचा पराभव दोन्ही ठिकाणी करण्याचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवारांनी आपला विचार जाहीर केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.